नारी सेवा संस्था जी तुमची आहे ती तुम्ही कधी स्थापन केली आणि तुम्हाला असं का वाटलं की आपण याच्यासाठी काम करावं? आर्मीमध्ये असताना ना कायम जवानांच्या बायकांशी कॉन्टॅक्ट येत राहिला. हे रिटायर झाल्यानंतर काहीतरी करायचं आमच्या दोघांच्याही डोक्यात होतं. त्या ह्याच्यातनं की आमचं ठरलं की जे आपले मार्टिर्स आहेत त्यांच्या मुलांच्या एज्युकेशन करता आपण काहीतरी करूया. म्हणून मग त्याच्याकरता हा वीर नारी सेवा ट्रस्ट आम्ही एक 6-7 वर्षापूर्वी आम्ही तो फॉर्म केला. पहिलं मिझोराम पोस्टिंग आलं नॉन फॅमिली स्टेशन. मी पुण्यात राहिले तेव्हा तर पत्र यायला 10-10 दिवस लागायचे. म्हणजे टेलिफोन नव्हते, मोबाईल तर नव्हतेच आणि तिथे इन्सर्जन्सी होती त्यावेळेस. कायम मी टेन्शन खाली असायचं. वेलकम बॅक टू देसी पॉड. आर्मी म्हटलं की जनरली आपल्या डोळ्यासमोर येतात आर्मीचे ऑफिसर्स, सोल्जर्स, गन्स, रंगाडे, युद्ध या सगळ्या गोष्टी. पण एखाद्या व्यक्तीने आर्मी जर जॉईन केली तर ती एकटी व्यक्ती ती ऑर्गनायझेशन जॉईन करते असं नाही होत. त्याच्याच बरोबरीने त्याचा अख्खा परिवार त्या ऑर्गनायझेशनशी जोडला जातो. पण ह्याच्यावर आपली जास्त चर्चा होत नाही. कारण एक आर्मी पत्नी म्हटलं की तिचं काय कार्य असतं, त्यांना काय चॅलेंजेस येतात, ह्या विषयावर बोललं गेलं पाहिजे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणूनच आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये गेस्ट म्हणून इन्व्हाइट केलं आहे मिसेस सुषमा भिडे यांना. या मेजर जनरल संजय भिडे युद्धसेवा मेडल, विशिष्ट सेवा मेडल, रिटायर्ड यांच्या पत्नी आहेत आणि त्या वीर नारी सेवा ट्रस्टसुद्धा चालवतात. हा ट्रस्ट शहीदांच्या मुलांच्या एज्युकेशनसाठी काम करतो. मॅमकडनं आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल जाणून घेणार आहोत की एका आर्मी वाईफचं आयुष्य कसं असतं, वेगवेगळ्या पोस्टिंगमध्ये सतत बाहेर राहण्यामुळे त्यांना कुठल्या कुठल्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं, ज्या वेळेला सेपरेशन येतं पीसमध्ये, फील्डमध्ये जेव्हा हजबंड असतात त्यावेळेला ते कसं मॅनेज करतात, तशा अनेक गोष्टी असतील ज्यांना त्यांना सामोरं जावं लागलं. तर या सगळ्या विषयांवर आपण त्यांच्याशी सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग आपला एपिसोड सुरू करूयात ओनली ऑन देसी पॉड. वेलकम टू अवर चॅनल मॅम. थँक्यू. आर्मी वाईफ्सबद्दल ना भरपूर आर्मी लाईफचं बघायचं असतं. कारण आर्मी ऑफिसर म्हटलं की खूप सारं माहिती आहे सगळ्या लोकांना की त्यांचं कसं शेड्यूल असतं आणि ऑपरेशन्स आणि डिप्लॉयमेंट्स आणि काय काय. पण एक आर्मी ऑफिसरची वाईफ म्हटल्यानंतर तिचा रोल नक्की काय असतो, कसं त्यांचा स्ट्रगल असतो, काय प्रकारे तुमचं लाईफ आहे, हे सगळं आम्हाला ऐकायचं आहे. या सगळ्या गप्पा खूप मारायच्या आहेत तुमच्याशी. पण त्याच्या आधी मला तुम्हाला असं विचारायला आवडेल ना की तुमचं आणि सरांचं लग्न कसं ठरलं? तुमचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे? मी आमचं लव्ह मॅरेज आहे. तुमचं आधीपासून डिसाइडेड होतं की मला आर्मी ऑफिसरशीच लग्न करायचं आहे? माझं आधीपासून डिसाइडेड होतं की मला सर्व्हिसेसमधला अजिबात नको. ओ समाव ती थोडीशी भीती होती मनात किंवा काय माहीत नाही. फारशी माहिती तर अजिबात नव्हती. मी टोटली सिव्हिल बॅकग्राऊंडची. माझ्या माहेरचं कोणीच जवळपाससुद्धा आर्मीच्या नव्हतं. अच्छा. जे काय थोडं पिक्चरमध्ये बघायचं काय त्यामुळे अशी थोडीशी भीती होती म्हणून मी म्हणायची की मला सर्व्हिसेसमधला कोणी नको. पण आमच्या नेबर्सच्या इथे भेट झाली आमची अच्छा. आणि आजकाल म्हणतात ना क्लिक झालं ते तसं. आजकाल सगळं क्लिक व्हायला लागतं. तसं झालं अँड देन वी डिसाइडेड टू गेट मॅरेज. त्यामुळे मला अजिबात ABCDसुद्धा आर्मीचं काहीही माहिती नव्हतं. पण मग जेव्हा लग्न होऊन गेले त्यानंतर मग जसं आपलं पहिल्यांदा एज्युकेशन आपलं सुरू होतं शाळा वेळा, तशी माझी तिथे शाळा लागायला रोज सुरुवात झाली की कसं ऑफिसरला कसं ओळखायचं, काय त्याची रँक काय आहे ते कसं ओळखायचं, किंवा जो जवान येईल त्याला कसं ओळखायचं, हे माझं हळूहळू एज्युकेशन माझं सुरू झालं. आणि मग मला काहीच कसलीच माहिती नसल्यामुळे मग रोज मला मेसमध्ये घेऊन जायचं आहे. अच्छा. की तुला काय आहे मेसमधले एटिकेट्स तुला माहिती पाहिजेत, काय माहिती पाहिजे. की मी म्हटलं तसं की मी अगदी जे पुण्याचे जे ऐकणार आहे त्यांना सदाशिव पेठ म्हणजे कळेल काय तरी. मी सदाशिव पेठमध्ये वाढलेली. त्यामुळे काही आपल्याकडे गेट टुगेदर असेल काही असेल की कसं आपल्याकडे एक पद्धत असते की लहान मुलांना आधी जेवायला घाला, मग सगळ्या पुरुषांना जेवायला घाला आणि मग नंतर बायकांनी बसायचं. पण मला हे मेसमध्ये एवढ्या करता न्यायचे की काय असतं इथलं एकंदरीत वातावरण काय असतं, काय असतात ते बघायला, की आधी लेडीजनी घ्यायचं
आणि मग मी आपली पहिल्या मेस पार्टीला गेले, मी वाट बघत बसले की आता हा घेईल जेवायला आणि मग मी घेईन. पण मग बाकीच्या लेडीजनी मला सांगितलं, असं नाही, चल तू पुढे आधी जेवायला घे, इथे लेडीजनी आधी घ्यायचं. त्यामुळे मग असं जेव्हा मी आता मागे वळून बघते की काय, तेव्हा मला मग बरंच काही शिकायला मिळालं की जस्ट बिकॉज आय मॅरिड टू हिम. आर्मीमध्ये यांच्याबरोबर गेले, वेगवेगळ्या स्टेशन्सला गेले, त्यामुळे आता लक्षात येतं ती सगळं खूप प्रेरणादायी होतं. खूप काही मला बरंच काही शिकवून गेलं असं आता माझ्या ते लक्षात येतं आहे. ते लग्नानंतरचं तुमचं पहिलं पोस्टिंग कुठे होतं, म्हणजे तेव्हा सर कुठे पोस्टेड होते? लग्नानंतर पहिला मी आग्र्याला गेलो. अच्छा. तेव्हा यांचं पॅराशूट रेजिमेंटचं सेंटर तिथे होतं. अच्छा. तिथे पोस्टिंग होतं आणि आय वॉज व्हेरी हॅपी की आग्र्याला जातो आहे. कारण आपल्याला आग्रा म्हणजे फक्त ताजमहल माहिती की आता मला तो बघायला मिळेल असं. अर्थात तो कित्येक वेळा बघितला आम्ही. पण मग तिथे यांचं ट्रेनिंग सेंटर होतं, ॲज वेल एज यांचं पॅरा जम्पिंगचं पण होतं. पण नुसतं माहिती होतं की पॅरा जम्पिंग करतात हे ते. पण पहिल्यांदी जेव्हा आमचं लग्न ठरल्यानंतर एंगेजमेंटच्या वेळे जेव्हा आला तेव्हा हात प्लास्टरमध्ये. कारण पॅरा जम्पमध्ये ते पॅराशूट खालती आलं, त्याच्यात हवा भरली गेली, खेचला गेला म्हणून हात प्लास्टरमध्ये. थोड्या दिवसांनी 6 महिन्यानंतर आला तर पाय प्लास्टरमध्ये. मग माझे वडील म्हणजे आता लवकर लग्न करून टाका, हे ह्याचं आता हात पाय एक एक सुरूच झाला. त्याच्या आधी तुम्ही तर त्यावेळी तेव्हा मी आग्र्याला पहिल्यांदा मी गेले आणि काही माहीत नव्हतं. पण सेंटरमधलं रुटीन यांचं एक माहिती होतं, फिक्स्ड रुटीन होतं. त्यामुळे थोडासा क्वालिटी टाईम आम्हाला स्पेंड करता आला तिथे. आणि किती वेळा ताजमहल बघितला ह्याला काही सुमारच नाही. अमावस्येला बघितला, पौर्णिमेला बघितला आणि गेस्ट आग्र्याला म्हटल्यावर मग गेस्ट पण एव्हरी मंथ वी हॅड गेस्ट. मग त्यांच्याबरोबर म्हणजे ते एक छान सुरुवात, म्हणजे आमची लग्नानंतरची सुरुवात खूप छान झाली. आणि छान कशी, तर आम्हाला घर पण नव्हतं मिळालं. कारण 25 पूर्ण नव्हती यांची, त्यामुळे आम्हाला एक बॅरॅकमध्ये 2 खोल्या दिल्या होत्या. त्या सुद्धा इंटरकनेक्टेड नव्हत्या. अच्छा. हां, बॅरॅकमधल्या 2 खोल्या आहेत. तिथेच आम्ही एका खोलीत एक बेडरूमसारखं केली, दुसऱ्या खोलीचं बाथरूम त्याच्यावर फट्टा टाकला, कमोडवरती फट्टा टाकून ते किचन सुरू झालं आमचं. म्हणजे त्यावेळेस ना गॅस होता ना काहीच होतं आमच्याकडे. त्याच्यावर स्टोव ठेवला आणि आमचं संसार सुरू तेव्हा. नाही, पण कमाल ॲडजस्टमेंट आहे मॅम. म्हणजे आजकाल हे असं इमॅजिन पण नाही कोणी करू शकत की नाही आहे तर मग मी येणार पण नाही. माझे हे अनुभव सगळे आहेत ते 35-40 वर्षापूर्वीच आहेत. आता तर म्हणजे आताचा हा असा अनुभव कोणालाच मिळणार नाही. त्याच्यातसुद्धा आम्ही म्हणजे सगळ्यांकडे हीच परिस्थिती आणि सगळ्या खुश असायच्या. त्याच्यातसुद्धा बॅचलर्स घरी यायचे रात्री अपरात्री की आता तुमच्याकडे स्टोव आहे. मग आमच्याकडे वातीचा स्टोव आला. मग काय बॅचलर्स तुमच्याकडे आता नूतन स्टोव आला. तेव्हा तो नूतन खूप फेमस होता. अच्छा. म्हणून रात्री कॉफी प्यायलायचं 1-2 वाजता. तर पण तेही आम्ही एन्जॉय केलं त्या दिवसात सुद्धा. पहिली सुरुवातीची म्हणजे आमची सुरुवात खूप छान झाली तेव्हा मॅरिड लाईफची. कारण आता आर्मी वाईफ तुम्ही आहात, आर्मीमध्ये असल्यानंतर सर तर सतत पोस्टिंग्स येत असतील एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी. तर कंटिन्युअस एक मूवमेंट असते, कुठेच अशी स्टॅबिलिटी तुम्हाला मिळत नाही. तर त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करावे लागत असते की एका ठिकाणी पण सेट होत नाही तर लगेच दुसरीकडे जायचं आहे. तर मग त्याला तुम्ही कसं टॅकल केलं, कसं बघता? असं फारसं कधी असं डिफिकल्ट वाटलं नाही. कारण काय, एकतर एका कॅम्पमधनं दुसऱ्या कॅम्पमध्येच जातो, तिथलं वातावरण तेच असतं. आणि काय सगळे ऑफिसर्स लेडीज तेच असतात. कोणी येत असतं, कोणी जात असतं. त्यामुळे सगळ्याच एका सिच्युएशनमध्ये असल्यामुळे की एकमेकींना हेल्प करायची किंवा त्यामुळे एक फ्रेंडशिपही लवकर होते, तुम्हाला हवी ती मदतही मिळते. त्यामुळे असं खूप काही त्रास होतो आहे किंवा असं काहीच कधी वाटलं नाही. फक्त एवढंच की ट्रंका भरायच्या आणि
जायचं. मुलांच्या दृष्टीने थोडंसं होतं, कारण त्यांना जर आर्मी स्कूल नसेल चांगलं, तसं आमच्या मुलीच्या बाबतीत झालं की पहिली 2 वर्ष आर्मी स्कूलमध्ये गेली. मग आग्र्याला चांगलं नाही म्हणून तिला कॉन्व्हेंटला घातलं. तिथून दुसरीकडे गेलं तर तिथे CBSE होतं. बँगलोरला गेलं तिथे ICSE होतं. म्हणजे असं मुलांच्या दृष्टीने थोडंसं ते डिस्टर्बिंग होतं. पण आय सपोज मुलांनाही त्याची सवय होऊन जाते. मुलंही पटकन ॲडॅप्ट करतात परिस्थितीला आणि तीही तितक्याच ह्याच्यात रमतात. त्यामुळे मला असं कधी इश्यू नाही झाला, रे बापरे आता दुसऱ्या स्टेशनला जायचं तर काय करायचं. सगळेच त्या सिच्युएशनमधनं जात असतात आणि जनरली की वातावरण वगैरे सगळं सेम असतं. त्यामुळे मला असं कधी असा त्रास असा झाला नाही कधी एका ठिकाणाहून दुसरीकडे जाताना किंवा ज्यावेळेला सर वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टेड असतील तेव्हा काही ना काहीतरी ऑपरेशन्समध्ये इन्व्हॉल्व होतेच म्हणजे सर दरवेळेला. तर त्यावेळेला तुम्ही कसं, कारण ते एक प्रेशर पण असतं की एखाद्या ठिकाणी ते आहेत जिथे खूप जास्त ॲक्टिव्हिटीज चालत आहेत, टेररिझम आहे, इन्सर्जन्सीज आहेत, तर त्याचं एक टेन्शन वेगळं असेल ना. मग ते सगळं मॅनेज करणं, त्या सतत त्या टेन्शनमधनं की काय चाललं आहे तिथे. ते टेन्शन जेव्हा यांचं पहिलं मिझोराम पोस्टिंग झालं नॉन फॅमिली स्टेशन, मी पुण्यात राहिले तेव्हा तर पत्र यायला 10-10 दिवस लागायचे. म्हणजे टेलिफोन नव्हते, मोबाईल तर नव्हतेच, टेलिफोनही नव्हते, पत्र यायला 10-10 दिवस लागायचे. म्हणजे आणि तिथे इन्सर्जन्सी होती त्यावेळेस. तर एक कायम मी टेन्शनखाली असायचं. बरं कोणाशी बोलायची सोय नव्हती, कारण आपलं टेन्शन हे वेगळं असतं. म्हणजे दुसऱ्यांना वाटतं की म्हणजे मैत्रिणी वगैरे होत्या माझ्या, पण त्यांना असं वाटतं एवढं काय तू टेन्शन घेते, तो तिकडे आहे ना, ठीक आहे ना, येईल सुट्टीवर. पण ते त्यांना त्याची इंटेन्सिटी कळत नाही किंवा काय आपल्या डोक्यात चाललं आहे ते कळत नाही. म्हणजे आपण फक्त बरोबर असतो त्या लोकांच्या, पण मनाने फार लांब असतो. आणि बाकी माझं युनिटमध्ये असो, युनिट मूव्ह झालं तर मग काय सगळ्याच बायका तुम्ही आहात तिथे. एकत्र. म्हणजे सगळ्यांना एकमेकींची सोबत असते, साथ असते आणि त्यात तुम्ही जवानांच्या बायकांचं पण वेलफेअर बघत असता. त्यामुळे म्हणजे एकीकडे टेन्शन पण असतं आणि एकीकडे जवानांच्या बायकांची ती रिस्पॉन्सिबिलिटी पण तुमच्याकडे असते. म्हणजे त्याची तुमची दुहेरी कसरत त्यावेळी असते, पण ती थोडी मॅनेजेबल होते, कारण सगळ्याच युनिटच्या ऑफिसर्सच्या बायका एकाच ह्याच्याखाली असतात. बरोबर. प्रॉब्लेम्स तेव्हाही येतात, नाही असं नाही. पण जसं मी एका स्टेशनला होतो, हे सगळे डिप्लॉईड होते युनिट आणि मागे आमची सगळ्यांची पोरं मिझल्सने आजारी पडली. म्हणजे अशी आमची ऑफिसर्स एकही फॅमिली अशी नाही की ज्याचं मूल आजारी नाही. पण मग कोण जाऊन कोणाला मदत करणार असं होतं ते. मग सगळ्यांचीच मुलं आडवी झालेली. पण समोर तो सुद्धा वेळ नेली निभावून. मला वाटतं थोड्याशा आर्मीवाल्या बायका थोड्याशा मनाने कणखर होतात, कुठल्याही सिच्युएशनला फेस करायला तयार होतात त्यामुळे मग प्रत्येक सिच्युएशन जरी वेगवेगळी असली तरी त्याच्यातनं सगळं त्या निभावून नेतात. बरोबर आहे. मॅम आता वेगवेगळे पोस्टिंग्स झालेत, वेगवेगळ्या ठिकाणी सतत तुम्ही फिरत होतात सरांबरोबर. तर मग करिअर हा आस्पेक्ट आजकाल तर आहेच आहे, म्हणजे सगळ्या मुली करिअरिस्टिक असतातच आणि असायलाही पाहिजे त्यांनी. पण मग त्यावेळेला तुम्ही तुमच्या करिअरचं कसं मॅनेज केलं? म्हणजे खरं सांगू का, त्यावेळे आता आपण 35 वर्षापूर्वीचं बोलतो आहे, त्यावेळे आम्ही बहुतेक सगळ्या हाऊसवाईफ्स होतो. कोणी अशी करिअर वगैरे करणारी अशी एखाद दुसरीच होती. बाकी ज्या होत्या आयदर हाऊसवाईफ किंवा टीचिंगमध्ये. मग टीचिंगमध्ये असेल किंवा आर्मी स्कूलमध्ये जॉब मिळाला किंवा जर तिथे प्रायव्हेट स्कूल असेल, जसे आग्र्याला मी प्रायव्हेट स्कूलमध्ये होते, फाझलकाला असताना आपलं आर्मी स्कूल होतं. मग असा जर जॉब मिळाला तर मग तिथे राहून तुम्ही जॉब करू शकता. अदरवाईज आत्ताच्या जो आर्मी ऑफिसर्सच्या बायकांना किंवा सर्व्हिसेसच्या म्हणतो त्यांना जसं आता प्रॉब्लेम आहे की मुलं बघायची का आपलं करिअर करायचं का नवऱ्याबरोबर राहायचं, हा आम्हाला काही प्रश्नच नव्हता. पीस पोस्टिंग म्हणजे ट्रंका भरला आणि गेलो आम्ही त्यांच्याबरोबर, असं होतं. त्यामुळे टीचिंग एवढंच आमचं मेन हे होतं.
बाकी आम्ही तशा रिलेटिव्हली एक वेलफेअर सोडता आम्ही काही हे नव्हतं, तर आम्हाला तसं काही प्रॉब्लेम नव्हता त्यावेळेस. नाही, पण हे खूप कमाल आहे ना, की तुम्ही म्हणजे जिथे कुठे गेला तिथे तुम्ही तिथल्या ॲटमॉस्फिअरला अडॉप्ट होऊन तिथे जे जमलं ते तुम्ही ते करत मी राहिला. करत राहिलो. कारण मला तुम्हाला हे बांदीपुराबद्दल विचारायला आवडेल, कारण तुम्ही टीचरचा आत्ता हे काढला, तर तिथे तुम्ही बहुतेक एक शाळा सुरू केली होती, तर त्याबद्दल मला प्लीज सांगा. तेव्हा मी ॲक्च्युली राहत होते श्रीनगरला सेपरेटेड फॅमिली क्वार्टरमध्ये, आणि यांच्या युनिटलाच त्यावेळी आर्मीनी गुडविल स्कूल्स ओपन करायचं ठरवलं होतं. यांच्या अंडर जी युनिट होती त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी आली होती. अच्छा. आणि मी टीचिंगमध्ये होते. मी पुण्यात असताना नर्सरी टीचर्स ट्रेनिंगचा कोर्स केलेला होता. त्यामुळे मी ती जबाबदारी घेतली की कोणीतरी, म्हणजे ऑफिसर्स होतेच माझ्या मदतीला, पण पूर्ण जबाबदारी ती मी घेतली. त्यामुळे मग मी श्रीनगरमध्ये राहत असले तरी कधीतरी मला तिकडनं सिव्हिल व्हेकलमध्ये नेलं जायचं तिकडे, आणि मग टीचर्सचं इंटरव्ह्यूज, तिथे काय सिलेबस करायचं, काय काय करायचं, सगळं हे माझं इनिशिएटिव्ह होतं. आणि सगळं मी ते मी श्रीनगरमध्ये राहून तयार करायची सगळं सिलेबस किंवा, आणि मग टीचर्सचे इंटरव्ह्यूज केला तिकडे जायचे. आणि मग झाल्यानंतर टीचर्स वगैरे सिलेक्ट झाल्यानंतर मी तिकडे जाऊन राहिले. कारण ज्या आम्ही टीचरकडं नर्सरीपासून स्कूल सुरू करायचं ठरलं होतं, ज्या टीचर्स आम्ही सिलेक्ट केल्या होत्या त्या 12वी पास किंवा जस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे, त्यांना टीचिंगचा काही एक्सपिरियन्स नाही किंवा त्यांनी DED केलं आहे, BEd केलं आहे, असं काही नव्हतं. त्यामुळे त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना वर्कशीट्स तयार करायला शिकवायचं, त्यांना काय काय करायचं हे शिकवायचं. हे सगळं मी तिथे राहून करत होते. आणि 7 मुलांपासून आम्ही शाळा सुरू केली. आणि आता ती जवळजवळ 500 मुलांची शाळा आहे, बांदीपूरमध्येच आहे. आणि ती शाळा सुरू झाल्यानंतरसुद्धा आम्हाला अनेक प्रॉब्लेम्स आले. अगदी थ्रेटपासून, म्हणजे मुलांच्या जीवाला थ्रेटपासून सगळे आम्हाला प्रॉब्लेम्स आले तिथे. पण त्यातूनही सगळं आम्ही निभावून नेलं. की मला आठवतं आहे की आधी पोरांना सोडायला यायचे पेरेंट्स वगैरे. अच्छा. मग स्कूल व्हॅन लावली होती मुलांना, ते स्कूल व्हॅन घेऊन यायची, घेऊन जायची. तर आणि एकंदरीत रिस्पॉन्स शाळेचा म्हणजे चांगला मिळाला होता आम्हाला रिस्पॉन्स शाळेला. तर ते कुठल्या तरी मिलिटंट ग्रुपला ते आवडलं नव्हतं. ते एक दिवशी संध्याकाळी फोन आला की मुलं आमची अजून परत नाही आली शाळेतनं. बापरे. म्हणजे स्कूल व्हॅन गेली होती पण मुलं परत आली नव्हती. मग ह्या सगळ्या ऑफिसर्सची फोनाफोनी धावाधाव सगळी सुरू. तर त्यांनी ती ॲबडक्ट करून नेली होती स्कूल व्हॅन. फॉर्च्युनेटली मुलांना काही झालं नाही. या ऑफिसर्सच्या प्रयत्नांनी किंवा मिडलमॅन ह्याच्यामुळे सगळी मुलं सुखरूप आली. पण एक त्यांनी तर आम्हाला एक हिंट देऊन बघितली की आम्ही असंही करू शकतो, शाळा बंद करा. पण टीचर्सही आमच्या, म्हणजे हॅट्स ऑफ टू देम, टीचर्सही फर्म होत्या याच्यावर की नाही असं झालं. त्याच्यामुळे मुलांना थोडे दिवस पेरेंट्सनी शाळेत पाठवायला बंद केलं. कारण तेही घाबरले. आणि साहजिक आहे, कोणी आपले मुलं अशी परत नाही आली, त्यांना नेलं मिलिटंट्सनी, कोणालाही भीती वाटेल. पण ते थोडे दिवस मग सेटबॅक मिळाल्यासारखं झालं होतं. मुलं येत नव्हती शाळेत. मग हळूहळू मुलं यायला लागली शाळेत आमच्या. आणि मग नर्सरीचं आम्ही KG सुरू केली. म्हणजे जसं नॉर्मली शाळेतनं एक एक वर्ग आम्ही वाढवायला सुरुवात केली. आणि 1 वर्ष असं झालं. दुसऱ्याच वर्षी 15 ऑगस्टला फ्लॅग होस्टिंग करायचं होतं. तर त्याला ह्याच्यातनं बांदीपुरामधनं विरोध होता खूप की नाही करायचं शाळेत. पण आम्ही म्हणजे मी आणि बरोबर अफसर आणि प्रिन्सिपल पण, की ती म्हणली नाही मॅडम आपण करूया. मी म्हटलं बघ, मी एक वेळ येणार नाही किंवा मी येईन पण तुला यायची काही गरज नाही. कारण म्हटलं मी येणार सिक्युरिटीमधनं, ती सिव्हिलमधनं येत होती.
तर ती म्हटली नाही आपण करायचा. आणि ती आणि टीचर्स 2 टीचर्स आणि ती प्रिन्सिपल आली. आम्ही फ्लाय होस्टिंग केलं त्या वर्षी. म्हणजे मनात धाकधूक आणि हे असतंच, पण गेलं. मग आता असं वाटतं की फार बोल्ड होते तेव्हा का काय, किंवा जी सिक्युरिटी प्रोव्हाइड करत होते त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास होता. कमाल आहे सिरियस. पण म्हणजे ते निभावून सगळं चांगलं गेलं. म्हणून आता असं जेव्हा जेव्हा आता व्हिजिट करतो, आता गेल्या 10 वर्षात आम्ही 2-3 वेळेला बांदीपूरला शाळेत गेलो भेटायला. तेव्हा ते प्रिन्सिपल वगैरे इतकी प्रेमाने भेटते की जे नवीन ऑफिसर्स आहेत जे त्यावेळेस माझ्याबरोबर नव्हते, की जेव्हा शाळा सुरू केली ते तर आता कोणीच नाही आहेत ऑफिसर, पण ते तेव्हा बघतात, ते म्हणतात काय यांचं हे रिलेशन आहे की इतक्या प्रेमाने या भेटतात. कारण ते सुरुवातीपासनं तिला मोल्ड करत गेले म्हणा, किंवा तिला शिकवत गेले. अजूनही ती शाळा आहे मॅम? अजूनही आहे. 500 मुलं आहेत आता ऑलमोस्ट. आणि आता खूप मोठी म्हणजे बिल्डिंग झालेली आहे मोठी. सगळ्या त्याच्यात ॲक्टिव्हिटीज आहेत, सगळ्या लॅब्स आहेत. आणि तिथले मुलं, आता प्रिन्सिपलचीच मुलगी तिथे चेस चॅम्पियन आहे. आणि त्यातल्या शाळेतली मुलं आता तायकोंडा किंवा कराटे याच्यात आता नॅशनल लेवलपर्यंत काही मुलं त्यातली पोचलेली आहेत. त्यामुळे शाळा खूपच छान चालू आहे. आणि बघितलं की खूप आनंद होतो की जेव्हा जेव्हा व्हिजिट करतो आम्ही तेव्हा बघून खूप छान वाटतं तिथे करायला. नाही पण कमाल आहे मॅम तुमच्या धाडसाला, की इतक्या तुमच्या लाईफला आणि सगळ्याला थ्रेट्स आले तरीसुद्धा काश्मीरसारख्या ठिकाणी त्या काळी मी म्हणेन जाऊन तुम्ही इतकं मोठं काम केलं. हॅट्स ऑफ टू यू. आणि त्याच वेळी मग व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर सुरू केलं होतं. अच्छा. की आधी तर तिथल्या बायकांना कन्व्हिन्स तेव्हा कॉम्प्युटर आणि स्टिचिंग हेच फक्त 2 त्या आम्ही ठेवायचे ठरवले होते. आणि तिथल्या बायकांना कन्व्हिन्स करणं तसं सोपं नव्हतं त्यांना आधी. आणि आता कसं असतं, कोणाकडे जाऊन काही बोलायचं आहे, तिला सांगायचं आहे, 2 व्हीलर काढली गेले पटकन. तेव्हा तर तसं मला जाणं शक्यच नव्हतं. सिक्युरिटी असल्याशिवाय बरोबर मग जायचं, त्या बायकांना कन्व्हिन्स करायचं की तुम्ही आमच्या सेंटरला या, तुम्हाला त्याचा फायदा होईल, काही होईल. तर तेव्हा मी ते सेंटर सुरू केलं. सुरुवातीला चांगला रिस्पॉन्स मिळाला, पण मग कुठल्याही ह्याच्याप्रमाणे ते जरा थोडं मागे पडलं. आणि 15 ऑगस्ट का 26 तेव्हा तसं त्यावेळेस पण मला थ्रेट आली की तुम्ही कॅम्पच्या बाहेर पडा, मग बघतो आम्ही. आणि यांना पण आली होती. हे म्हणले मी तर ड्युटीवर आहे, मला तर जायलाच पाहिजे. तू विचार कर तुला की तू गेली नाहीस तरी काही होणार नाही, तसंच इनॉग्रेशन वगैरे न करताच आपण ते सुरू करू. मी म्हटलं नाही, तू जातोस मी पण जाते ना, काय होईल ते बघू आपण. तेव्हा मला ती पर्सनल थ्रेट आली होती, पण मला सिक्युरिटी होती बरोबर. तरी धाकधूक होती. मी असं म्हणणार नाही की मी अगदी ह्याच्यात गेले, ते मनात धाकधूक होती, भीती होती. पण तरीसुद्धा जाऊन ते इनॉग्रेशन झालं. काही वर्ष ते सेंटर चाललं पण मग आता इव्हेंच्युअली ते म्हणजे आता कोणी नंतर तिथे, कारण लेडीज राहत नाहीत ना, राहायला म्हणजे मग त्यांना ते कन्व्हिन्स करून ते चालू करून ते पूर्ण करता येतं. पण ते तसं ते इव्हेंच्युअली काही वर्षांनी ते बंद पडलं. पण त्यावेळेस तरी म्हणजे एवढे हे 2 जे मी चालू केले, ते व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर आणि शाळा, ते खूप समाधान देऊन गेलं अगदी मला. नाही मला तुम्हाला तेच म्हणते, म्हणजे इतकं ॲडव्हेंचरस गोष्टी आहेत ह्या की करायचं त्यासाठी खूप धाडस लागतं. असं ऐकूनच आम्हाला इतकं म्हणजे ना काटा येतो अंगावर की सरांचं तर आहेच ही जे आर्मी ऑफिसर त्यांनी तर एवढं काय काय केलं, पण आम्ही वाईफ म्हणून सुद्धा फार कमी जणी असतील की जे एवढं धाडस दाखवत असतील की इतकं सगळं करायला, की कारण त्यांना ऑप्शन असेल कुठे ना कुठेतरी. आता मला आता ऑपॉर्च्युनिटी मिळाली त्यावेळेस ती शाळा सुरू करायची, व्होकेशन सेंटर हे करायची. त्यामुळे आय एम व्हेरी लकी की मला ते करता आलं. आणि ते अजूनही शाळा आता एवढी छान झाली आहे, त्यामुळे त्याच्यात मला खूप समाधान आहे त्या ह्याच्याबद्दल शाळेच्या. मॅम आर्मी वाईफ्स वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे,
ती बायकांच्या वेलफेअरसाठी काम करते आर्मीच्या. तर त्याचं एक्झॅक्टली काय काम त्यांचं कसं चालतं आणि कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये ती ॲक्टिव्ह आहे? आधी सुरुवातीला म्हणजे आमच्या वेळेस सांगते की सुरुवातीला बायका अगदी खेड्यापाड्यात यायच्या, त्या अगदी इलिटरेट होत्या. हो. म्हणजे आय रिमेंबर आम्ही ॲडल्ट एज्युकेशनचे क्लासेस घेतलेत. त्यांना बँकेचं कामकाज सगळं समजावून सांगितलं आहे. त्यांना अकाउंट्स ओपन करून दिली की काय तुम्ही करायचं, कसं करायचं. पण ओव्हर द पिरियड ऑफ टाईम आता ह्या जवानांच्या बायकासुद्धा एज्युकेटेड यायला लागल्यात. त्यांना पूर्वी म्हणजे वेलफेअर सेंटर म्हणजे त्या बायकांना एक गेट टुगेदर किंवा आमच्याशी इंटरॅक्शन करायचं, काही घरचे प्रॉब्लेम्स असतील ते आमच्याशी शेअर करायचे, असा एक त्यांना प्लॅटफॉर्म होता तो. आता त्या वेलफेअर सेंटरचं हळूहळू स्वरूप ते बदलत गेलं. म्हणजे हे रिटायर व्हायच्या आधीसुद्धा वेलफेअर सेंटर अटेंड केलेली आहे. पण तेव्हा कसं एज्युकेटेड लॉट होता सगळा, त्यामुळे त्यांना असं काही त्याच्यात फारसं इंटरेस्ट आहे असं वाटायचं नाही की पण आहे एक की वेलफेअर सेंटर करायचं. त्यामुळे अजून आहे. पण आताच्या लेटेस्ट काय आहे मला कल्पना नाही की आता जे तुला जास्ती माहिती असेल की आता वेलफेअर सेंटरमध्ये काय होतं. कारण आम्ही त्यांना पेंटिंग शिकवा, स्टिचिंग शिकवा, आता हे सगळ्याच्या पलीकडे आता त्यामुळे आता एवढं सगळं बाहेर मिळतं, कुठे आम्ही शिकू आणि वेळ घालवू. आता त्या कम्प्युटर्स शिकत आहेत किंवा असं काही आता त्यांनी वेलफेअर सेंटरमध्ये सुरू केलं असेल तर चांगली गोष्ट आहे. नवीन नवीन कोर्स नवीन गोष्टी आता कारण सगळ्यांनाच काही तिथे त्यांच्या गावी ते मिळत नाही, संधी उपलब्ध नसते. त्यामुळे अजूनही करत असते, पण त्याचं स्वरूप चेंज झालं आहे एवढंच आता खूपच. मॅम, तुमची एक संस्था आहे जी वीर नारीसाठी काम करते, तर त्याबद्दल आम्हाला सांगाल की वीर नारी सेवा संस्था जी तुमची आहे ती तुम्ही कधी स्थापन केली आणि तुम्हाला असं का वाटलं की आपण याच्यासाठी काम करावं? आर्मीमध्ये असताना ना कायम जवानांच्या बायकांशी कॉन्टॅक्ट येत राहिला. त्यामुळे एक काहीतरी त्यांच्याकरता करायचं असं किंवा काहीतरी आपण एक समाजाप्रती आपलं काहीतरी देणं आहे किंवा काय असं एक भावना होती. त्यामुळे हे रिटायर झाल्यानंतर काहीतरी करायचं आमच्या दोघांच्याही डोक्यात होतं, पण काय करायचं ह्याचं अजून आमचं ठरत नव्हतं. मग असं डिस्कशन करता करता काही यांचे समविचाराचे काही होते फ्रेंड्स, तर त्या ह्याच्यातनं की आमचं ठरलं की जे आपले मार्टियर्स आहेत त्यांच्या मुलांच्या एज्युकेशनकरता आपण काहीतरी करूया. म्हणून मग त्याच्याकरता हा वीर नारी सेवा ट्रस्ट आम्ही एक 6-7 वर्षापूर्वी आम्ही तो फॉर्म केला की ज्याच्यामुळे आम्ही फक्त या मार्टियर्सच्या मुलांच्या एज्युकेशनला आम्ही हेल्प करतो. की असं मी एक जेथे 3-4 ठिकाणी असं हे सिव्हिलमध्ये गेले होते, त्यांचं हे असतं की तुम्ही का करता, गव्हर्नमेंट आपलं काही करत नाही का त्यांच्याकरता. मी तुम्हाला विचारच होते की असा त्या मला प्रश्न विचारला जायचा. मी तिथे जेव्हा सिव्हिलमध्ये 3-4 ठिकाणी गेले होते की करत नाही. मग आम्ही सांगितलं की करतात, आपल्या गव्हर्नमेंटकडनं सुद्धा सगळी मदत मिळते. पण हे जे आपले शहीद जवानांच्या बायका असतात त्या अगदी काही प्रॉपर साताऱ्यात किंवा कोल्हापूरमध्ये किंवा प्रॉपर सिटीमध्ये राहत नाहीत. त्या खेड्यातनं वगैरे त्या लांब लांब राहतात जिथे सैनिक बोर्ड नसतं किंवा त्यांना आणि सगळ्या ज्या फॉर्मॅलिटीज त्या पूर्ण करायच्या तर त्यांना दरवेळी की जिल्ह्याच्या गावी यायला लागतं किंवा शहरात यायला लागतं आणि मग त्या एका फेरीत होत नाही. मग त्या 2-3 चकरा मारतात आणि मग शेवटी सोडून देतात की नकोच आम्हाला ते. किंवा मग काही त्यांचे फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर काहींना 1-2 वर्ष ते पेपर्स पाठवूनही काही मिळत नाही. मग त्या अशात हताश होतात. मग आम्हाला युनिट्सकडनं नावं कळतात. मग युनिट्सकडनं आम्ही फोन नंबर घेतो, त्यांची नावं काय मुलं आहेत ते सगळी माहिती त्यांच्याकडनं मिळते आम्हाला युनिटकडनं. मग मी त्या बायकांशी बोलते. पहिल्यांदा तुम्ही कोण हा त्यांचा प्रश्न असतो, कारण अनोळखी बाईकडनं जरी फोन आला किंवा युनिटमध्ये त्यांना सांगतात की कोणी तुम्हाला असं अनोळखी काही
माहिती विचारेल तर तुम्ही सांगू नका. की एकीने मला स्पष्ट सांगितलं होतं की CO साहब की मेम साहब ने हमें तो बात करने के लिए मना किया है. म्हटलं मग मी तिला सांगितलं, अगं मला तू त्यांना सांग मी अमुक अमुक आणि ह्याकरता मी तुला कॉन्टॅक्ट केला आहे. आणि मग त्यांना थोडं जरासं बोलून, कारण मी आमच्या ट्रस्टमध्ये मीच एकटी बाई आहे अच्छा. की जी ते, त्यामुळे मीच त्यांच्याशी सगळ्यांशी बोलत असते. त्यांना त्यांच्याकडनं सगळी माहिती घेत असते, जे काय डिटेल्स त्या जवानाचे, किती पेन्शन कधीपासून यायला लागलं, किती यायला लागलं, किती मुलं आहेत, हे सगळं मी ती माहिती काढून घेते. आणि मग त्यांना सांगते की तुम्ही ॲप्लिकेशन करा. तोसुद्धा आम्ही फॉर्मॅट त्याकडं, मग मॅम काय लिहायचं तुम्ही आम्हाला सांगा. त्याच्यापेक्षा मग आम्ही एक ट्रस्टनी एक फॉर्मॅटच तयार करून ठेवलं आहे. मी त्यांना त्या फॉर्मॅट पाठवते की तुम्ही ते पाठवा लेटर आम्हाला, आणि मग त्याप्रमाणे आम्ही पुढे बघू. पण त्याच्या आधी की एकदा आम्ही त्यांना ऑनबोर्ड घेतलं, म्हणजे आमच्याकडे नर्सरीपासून ते मेडिकलपर्यंतची मुलं आहेत. एकदा घेतलं की आम्ही त्यांचं शेवटपर्यंत त्यांना आम्ही सांगतो की तुमचं आम्ही शेवटपर्यंत तुमच्या शिक्षणाला आम्ही मदत करू. मग ज्या काय फॉर्मॅलिटीज आहेत की स्कूलकडनं बोनाफाईड पाहिजे आम्हाला, किंवा काही डाऊट आला तर मग हे फोन करून चौकशी करतात स्कूलमध्ये की अमुक काही इतकी फी आहे का. कारण काही काही ज्यांचं पेन्शन बघितलं आणि फी बघितलं की मग मी त्यांना विचारते की अगं तुझं पेन्शन तर तुला इतकं मिळतं आहे, स्कूलची फी इतकी भरतेस, तुला कसं परवडतं, बरोबर. तू कसे काय त्याला. मग त्यांचं असं की नाही की ह्यांची इच्छा होती की त्याला मुलांनी चांगल्या शाळेत शिकलं पाहिजे. तो असताना तर त्यांनी घातलं मुलाला चांगल्या शाळेत, पण तो गेल्यानंतर त्याचं पेन्शन म्हणजे त्याचं इन्कम अर्धं झालं ना. पुरलं तर पाहिजे. पुरलं तर पाहिजे. पण मग कुठनं मग असं जे आम्ही करतो त्यांना हेल्प, किंवा काही मग सासर माहेरूनसुद्धा त्यांना, सासरून कमी अशा बायकांना की ज्या त्यांच्या स्टोरीज आम्ही ऐकल्या आहेत, तर माहेरून वगैरे त्यांना कोणाकडनं तरी अजून हेल्प मिळते आणि मग त्यांचं मुलांचं शिक्षण त्या करतायत. पण त्यांचे आले की सगळं स्क्रुटिनाईज करायचं काम माझ्या मिस्टरांचं असतं. अच्छा. की बोनाफाईड बघायचं, किती द्यायचे आहेत, काय द्यायचं आहेत. आणि मग ते सगळं मग आम्ही त्यांना लगेचच त्या महिन्यातच आम्ही चेक मग त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवर पाठवतो. आम्ही शाळेत फी नाही की तुम्ही आधी फी भरा, आम्ही तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवतो. मग त्यांच्या अकाउंटवर पैसे पाठवतो. मग परत चेक करायचं की पैसे मिळाले का. मिळाले, मग तू आम्हाला रिसिट पाठव की पैसे मिळाल्याचं लेटर. कारण हे आम्हाला सगळं मग जेव्हा CA बघतो आमचं सगळं ऑडिट करतो तेव्हा ते आम्हाला लागतं. बरोबर आहे मॅम. त्यामुळे आपण गेली 7 वर्ष आमचं, आणि आता आम्ही जवळजवळ 52-53 मुलांना आम्ही अशी मदत करतो आहे. त्यामुळे एक आहे अजून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. की जसं मी आधी म्हटलं होतं की फक्त आम्ही हे महाराष्ट्रापुरतं स्थिमित ठेवलं होतं की त्यांना जाऊन आम्हाला भेटता येईल किंवा आम्ही कोण आहोत, की कोण आम्ही त्यांना मदत करतो आहे हे त्यांना कळेल, म्हणून आम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं ठेवलं होतं. पण बाकी रेजिमेंट्समधनं सुद्धा ज्यांचे मित्र आहेत, ज्यांचे पॅराशूट रेजिमेंट आहे किंवा गढवाल आहे किंवा काय, त्यांच्याकडनं पण आम्हाला की आमचे पण एक आहे वीरनारी, आमची पण एक वीरनारी आहे. मग असं करत करत आता आम्ही बऱ्याच ठिकाणच्या आमच्या आहेत. पण आम्ही म्हणजे होपफुली आम्ही दोघं तरी अजून पुढची 5-1 वर्ष तरी करू. मग आम्ही आमचे यंग ट्रस्टीज आहेत ते पुढे चालू ठेवतील अशी आशा आहे. पण अजूनपर्यंत तरी आमचं काम चांगलं चाललं आहे. मग याचं जे काही फंडिंग आहे मॅम या संस्थेचं, हे सगळं फक्त डोनेशन्सवरच आहे की गव्हर्नमेंटकडनंही काही किंवा CSR ॲक्टिव्हिटीज आजकाल असतात बऱ्याच नाही, कंपनीजच्या? फक्त डोनेशन्स. आणि हे सुद्धा आमची वर्ड ऑफ माउथ आहे. एक फेसबुक पेज आहे आमचं, पण त्याच्यावरनं काही आम्हाला असं खूप रिस्पॉन्स मिळाला नाही आहे. पण आम्हाला वर्ड ऑफ माउथ आमची पब्लिसिटी झाली आहे, त्यामुळे जेवढं आम्हाला जरुरी आहे तेवढं आम्हाला दरवर्षी येतच आहे. आम्हाला कधी पैशाची कमी पडली नाही आम्हाला. काही डोनर्स रेग्युलरली देतात आम्हाला, दरवर्षी त्यांचं असतात. काही जे ह्यांचे बाकीचे ट्रस्टी आहेत ते फ्रेंड्सकडनं त्यांच्या गोळा करतात. हे असं करत आम्ही दोघं दरवर्षी देतो त्याच्यात आईवडिलांच्या ह्याच्याकरता, आठवणीकरता म्हणून असं आम्ही देतो. तर आमच्या हे असं डोनेशनवरच आमचा
हा ट्रस्ट चालू आहे अजून. कारण 52 विद्यार्थी तुम्ही म्हणताय आत्ता तुमच्याकडे आहेत आणि ते पण MBBS पर्यंतच आहे. तर त्याच्या फीस तर प्रत्येकाच्या म्हणजे कॉलेजला हायर एज्युकेशनसाठी तर खूपच खर्च आहे. त्यामुळे म्हणून पण आम्ही पण त्याच्याकरता आम्ही पॅरामीटर्स ठेवले आहेत अच्छा. की 1st to 5th पर्यंत किती द्यायचं, 5th to 8, 8 ते 10 आणि मग पुढे जर MBBS वाल्यांना जास्ती असं ते आम्ही पॅरामीटर्स, कारण सगळी फीस तर देऊ शकत नाही. बरोबर आहे. त्यामुळे मग ते आम्ही ठरवून मग जसे जसे हायर क्लासेसमध्ये जातात तसतसे आम्ही जास्ती पैसे त्यांना रिलीज करतो. बरोबर. आम्ही आता 2 वर्षापूर्वी जे आमचे MBBSचे स्टुडंट्स आहेत तिघं, त्यांना लॅपटॉप्स दिले होते. अच्छा. कारण आता तेही म्हणजे आता हल्ली सगळ्याच मुलांना हवे असतात, पण त्यांना जास्ती जरुरी आहेत ते आम्ही त्यांना दिले लॅपटॉप्स. आमच्या ट्रस्टतर्फे दिले. त्यामुळे आमचं ट्रस्टचं काम चांगलं चाललं. ॲटलिस्ट वी आर सॅटिस्फाईड. आवाकडनं पण बऱ्याच फॅसिलिटीज मिळतात ह्या वीर नारीसाठी असतात. जसं की त्यांच्यासाठी हॉस्टेल्स आहेत. देन त्यांच्या शिक्षणाचा खर्च पण बऱ्याच वेळेला गव्हर्नमेंटकडनं किंवा आम्हीकडनं केला जातो. तर मग तो होतोय ऑन ग्राउंड की त्याला मिळायला तुम्ही जसं मगाशी म्हणाल वेळ लागतो की ते सुरू झालं की मग तुम्हाला काही मदत त्यांना करायची गरज वाटत म्हणजे लागत नाही. त्यांना रिक्वायरमेंट पडत नाही की तुम्ही त्यांना म्हणजे अशा पण म्हणजे मी आधी तर त्यांना जेव्हा मला लेटर येतं किंवा मी जेव्हा त्यांना अप्रोच करते या वीर नारीजना, तेव्हा तर मी आधीच सांगते की आपलं गव्हर्नमेंट देतं, तुम्ही आधी तिथे प्रयत्न करा. नाही मिळालं तर आम्ही आहोतच. बरोबर आहे. पण मग त्या प्रयत्न करतात. काहींना मिळतं, काहींना नाही मिळत. पण ह्या म्हणजे आश्चर्य वाटतं, ह्या बायकांची ऑनेस्टी इतकी आहे की ज्यांना हे गव्हर्नमेंटकडनं मिळतं किंवा आवाकडनं ज्यांना हे मिळतं त्या आपणहून सांगतात की मॅम आता आम्हाला नको आहे, आम्हाला आता मिळायला लागलं की हे आमचे पैसे तुम्हाला दुसऱ्या कोणाला देता येतील, तर आम्हाला नको आहे. असं आम्हाला 4-5 जणींनी सांगितलं आणि त्यांनी आपणहूनच की आता आम्हाला देऊ नका असं सांगितलं आहे. त्यांनी मिळतात त्यांना आवाकडनं. आवा हॉस्टेलमध्ये कोणी आहे असं एक मुलगा होता, पण तो काही जास्ती म्हणजे सेट झाला नाही, तर आता तो गावी आला आहे परत, पण शिकतोय. पण बाकी कोणी आपल्या मुलांना असं हॉस्टेल म्हणजे मी ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांनी तरी अजून कोणी ठेवले. सगळ्याकडनं अशा एकट्या एकट्या राहतात. मग मुलं जवळ घेऊनच त्या राहतात, कारण सासरी फार थोड्या राहत आहेत. मुलांच्या शिक्षणाकरता त्या थोड्याशा जिल्ह्याच्या गावी किंवा असं जिथे बऱ्यापैकी शाळा आहे अशा त्या येऊन राहत आहेत तिथे. मॅम तुम्ही आत्ता बोलताना म्हणालात की ना बरेच त्यांना प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात वीर नारीजला की सासरी राहतात किंवा नाही किंवा गावाच्या ठिकाणी त्यांना राहावं लागतं आहे. तर मग नक्की काय काय प्रकारचे प्रॉब्लेम्स त्यांना असतात? म्हणजे आता ऑब्व्हियसली हजबंड गेल्यानंतर तर सगळंच त्या एकटीवर पडलं आहे. तिलाच त्याच्यातून करायचं आहे, मुलांचं शिक्षण पण आहे. पण मग समाज ह्याच्यामध्ये कुठे त्यांना मदत नाही करत? आसपासची लोकं झाली, त्यांचे नातेवाईक झाले. नातेवाईक वगैरे करत असतील, पण म्हणजे ज्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट आहे तर बऱ्याच जणींना सासरी त्रास आहे. एक तर त्यांचं असं असं अप्रोच की माझा मुलगा होता तर तुला जे पेन्शन मिळतं आहे तर ते आमचा पण मुलगा होता ना, तर ते पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. तर आता काहीतरी रूल आलेला आहे की 30% पेरेंट्सनं जातं, 70% या वीर नारीला मिळतं. पण घरीसुद्धा काय फार प्रेमाने वागवत आहेत किंवा असं नाही, किंवा त्यामुळे मग त्या बाहेर पडतात घरातनं आणि मग सगळं त्यांचं स्वतःवर येतं. मग कोणाला तरी सोबत घेऊन राहतात किंवा एकट्या राहतात. म्हणजे त्यांच्यातसुद्धा जसं आपण म्हणतो की 4 गावचं पाणी पिऊन आपल्याला जरा थोडीशी हुशारी येते किंवा जास्ती आपण शिकतो, तसं त्यांचं पण झालेलं असतं ना. जेव्हा केव्हा त्यांना ऑपॉर्च्युनिटी मिळते की जाण्याची, नवऱ्याबरोबर राहायची, तर त्यांना वेगवेगळ्या गावच्या बायका भेटतात, वेगवेगळ्या ठिकाणच्या. त्यांचंसुद्धा आपापसात इंटरॅक्शन चालू असतं. त्यामुळे त्याही 4 गोष्टी शिकत असतात. तर त्यामुळे आणि थोड्या मग मनाने होतात त्या कणखर. मला वाटतं की वेळ पडलीच त्यांच्यावर की त्यांना काही चॉईस नसतो. मग त्या अशा राहतात एकट्या. काय करणार? बरोबर आहे. आणि परत असं आहे की आपण तरी त्यांना कुठपर्यंत पोरं पडणार ना. ते तर आहेच. ते तर आहेच. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपण करत राहायचं. आहे.
नाही, कारण आर्मीचं एक असं आहे ना, की ते पूर्ण कुटुंब आहे. बरोबर आहे. असं नेहमी म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला ना सिव्हिलमध्ये लोकांना हे माहिती नसतं, की ठीक आहे ऑफिसर किंवा आर्मीमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत, जे जॉब करतात, ह्या लोकांचा रोल डिफाईन आहे, सगळ्यांना माहिती आहे. आहे. पण मग नक्की आता जसं तुम्ही आता एक्सप्लेन केलं, तर त्याच्याबद्दल मला तुम्हाला तेच विचारायला लागेल, की ॲज अ आर्मी वाईफ म्हणून पण तिचे काही काही रोल्स असतात, तिची इन्व्हॉल्वमेंट आहे त्या पूर्ण ऑर्गनायझेशनमध्ये. तर ती नक्की काय प्रकारची आहे? जसं सांगते की अ, दिल्लीला असताना आर्मी हेडक्वार्टरची आमची 10 बायकांची एक टीम होती. ती आम्ही रोज आर आर हॉस्पिटलमध्ये जायचो. अच्छा. आम्ही सगळ्याजणी आणि कॅन्सर वॉर्डमध्ये, फक्त कॅन्सर वॉर्डमध्ये आम्ही काम करायचो. की जे आपले इथे कसं असतं, कोणाला कॅन्सर झालं आहे, पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला की त्याच्याबरोबर 10 लोकं. हो, हो, हो. आपले जवान येतात किंवा बायका येतात. जवान आला तर फॅमिली त्याची गावी असते. बाई जर ॲडमिट झाली असेल तर जवान ड्युटीवर असतो, ते तिला ॲडमिट करून जाईल आणि तो जाईल ड्युटीवर. फार फार तर त्याला महिनाभर सुट्टी मिळेल. पण तिची जोपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे किंवा काय आहे ते हे करायला, ते हे एक वेलफेअरच झालं ना त्यांच्या ह्याच्यात. म्हणजे ही आपली ड्युटी म्हणायची की आर्मी ऑफिसर्सचं एक बायकांचं एक काम आहे, ड्युटी म्हणून नाही, की त्यांच्याबद्दल कन्सर्न आहे म्हणून. मग आम्ही एक आर्मी हेडक्वार्टरच्या 10 बायकांची एक टीम असायची आणि नॅशनल डिफेन्स कॉलेज त्यांची NDCच्या यांची पण एक टीम असायची. आम्ही ऑल्टरनेट डे जायचो. म्हणजे त्यांना जे ब्रेस्ट कॅन्सरचे ज्यांची ऑपरेशन झाले त्यांना प्रोस्थेसिस कसं वापरायचं, त्याच्यानंतर काय एक्सरसाइज घ्यायचे, हे आम्हाला आधी ट्रेनिंग दिलं जायचं. आणि मग त्यांची किमो चालली आहे. आपल्या इथे किमो आहे म्हणजे 5 लोकं डोक्याशी बसलेले असतात सिव्हिलमध्ये. हो, हो. तिथे बिचारी बाई एकटी पडलेली असते किंवा जवान असेल तर तो एकटा किमो चालू आहे त्याची. मग ही आम्ही तिथे बसायचो, त्यांच्याशी गप्पा मारायचो की ज्या ह्याने त्यांचं माइंड डिस्ट्रॅक्ट होईल, की किमो चालली आहे किंवा त्यांना खूप घाम येतो आहे किंवा हे होतं आहे, त्या जे डिस्ट्रॅक्ट होईल ह्याच्याकरता आम्ही प्रयत्नशील असायचो. म्हणजे हे सुद्धा आपलं एक कामच आहे की वेलफेअरच झालं नाही आपलं. बरोबर आहे. तर ते म्हणून म्हटलं की अशा वेगवेगळ्या ह्याच्यात काम केल्यानंतर आणि हे कॉर्पोरेट वर्ल्ड आणि आर्मी लाईफ याच्यात काहीही सिमिलॅरिटी नाही आहे. म्हणजे आता आपल्याला तू म्हणलीस तसं की आपली एक फॅमिली असते. हो. आता कोण जवान तिथे आहे किंवा कोण बाई तिथे आहे आपल्याला माहिती पण नसते, की पण ही आपली फॅमिली आहे म्हणून आपण तिथे रोज जाऊन काम करतो, त्यांना लुक आफ्टर करतो. इथे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काय माहिती बॉसला की त्याचं सबॉर्डिनेट्स कोण आहे, त्यांच्या बायका कोण आहे, त्याला काय प्रॉब्लेम. बरं तिची बाई हॉस्पिटलमध्ये असेल तर ही इज नॉट बॉदर्ड. बरोबर आहे. म्हणजे अगदी अनलेस तुम्ही खूप क्लोज आहात तर तो जाऊन बघेल किंवा हे करेल. त्यामुळे ह्याची कॉर्पोरेट लाईफ आणि ह्याची काही कंपॅरिझनच होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला ऑफिसर माहिती असू देत, जवान माहिती असू देत, आपण आपलं एक फॅमिली किंवा ही आपल्यातली एक आहे म्हणून आपण काम करतो की त्यांचं वेलफेअर बघतो. नाहीतर हे बाकी असं कुठे तुम्हाला बघायला मिळेल. कुठल्याच ऑर्गनायझेशनमध्ये असं नाही आहे अजिबात. त्यामुळे आता आम्ही वर्ष 1.5 वर्ष दिल्लीत होतो तोपर्यंत मी केलं. आय एम शुअर की आमच्यानंतर ज्या बायका असतील किंवा तिथे ज्या असतील त्यानंतर जात असतील त्यांनी हेच continue काम केलं करायला. असेल. हेच कंटिन्यू चालू आहे आणि तिथे हो. वर्षानुवर्षे. म्हणजे त्याच्यातनं तुम्ही शिकता पण खूप. हो. तुम्हाला नॉलेज खूपच तुमचं एकदम वाईड होरायझन होऊन जातं. म्हणजे व्यक्तिमत्वच कम्प्लिटली कम्प्लिटली चेंज होतं. खूपच पर्सनॅलिटी चेंज होते. सगळंच एक तुम्हाला एक्सपिरियन्स खूप मिळतो वेगवेगळ्या ह्याचा. कुठल्याही ह्याला सिच्युएशनला तुम्ही घाबरून जात नाही. बरोबर आहे. की आज तर कोणी म्हटलं की इकडे जाऊन हे करायचं आहे, तुम्ही सगळ्या आपल्या बायका तयार असतात. आज तुम्हाला म्हटलं कोणी 7 वाजता का तुझ्याकडे 15 लोकं यायची जेवायला, तीही आपली तयारी असते. म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या सिच्युएशनला बायका सगळ्यात ह्याच्यामध्ये तयार होऊन जातात त्या बायका. बरोबर आहे.
तुम्ही खूप ट्रॅव्हल केलं असेल ना मॅम, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रिमोट लोकेशनलाही तुम्ही गेला आहात. तर मग आत्तापर्यंतचं सगळ्यात तुमचं फेवरेट लोकेशन कुठलं होतं? मी तसं बघायला गेले तर फाझिल्का एकदम रिमोट हे होतं. अगदी व्हिलेज. म्हणजे त्याची एक ब्युटी वेगळी होती. आग्र्याचं मी म्हटलं ताजमहाल वेगळं होतं. बँगलोरला होतं. बँगलोरचा चार्मच काही वेगळा होता. पण सगळ्यात मला कुठलं आवडलं तर उटीजवळचं वेलिंग्टन. म्हणजे एक तर ते आहे छोटंसं हे आणि स्टाफ कॉलेज तिथे आहे. का आवडलं असेल ते काहीतरी एक सेट रुटीन होतं. यांचं इन्स्ट्रक्टर म्हणून पोस्टिंग होतं तिथे. एकदा सकाळी लेक्चर देऊन आलो की मग हे टेन्शन नसायचं ना की आता कुठनं कॉल येईल, आता जायला लागेल का. एक फॅमिली टाईम मिळायचा आम्हाला तिथे, म्हणून मला वाटतं ते मला जास्ती आवडलं नाही तर बाकी ठिकाणी म्हणजे कसं युनिट बरोबर आहे किंवा फॉर्मेशनमध्ये आहे, केव्हा कुठला कॉल येईल, कधी कुठे जायला लागेल, काही ट्रिप आला, काही आलं तर निघाले, असं तिथे काही नव्हतं. एकदा तुम्ही कॉलेजमध्ये लेक्चर देऊन आलात की मग दुसऱ्या दिवशी जाईपर्यंत, लेक्चर द्यायला जाईस तोपर्यंत काही नसायचं आहे. सो फायनली तुम्हाला फॅमिली टाइम फॅमिली हां, क्वालिटी टाईम आम्हाला, क्वालिटी टाईम आम्हाला, म्हणून मला वाटतं मला ते जास्ती आवडलं वेलिंग्टन. आणि जागा तर ती सुंदर आहेच, त्याच्याबद्दल काहीच प्रश्न नाही. उटीजवळ असलं तरी कमर्शियलाइज झालेलं नाही उटीसारखं. एक ते कॅन्टोन्मेंटसारखंच ते राहिलेलं आहे. ते मला जास्ती ते आवडलं. बाकी सगळी ठिकाणं जातो तिथे आपण कुठेही नेलं ते आपण आपले एन्जॉय करतोच. ते नवीन ओळखी होतात, नवीन काही शिकायला मिळतं, नवीन बघायला मिळतं. त्यामुळे पण वेलिंग्टन बेस्ट. मॅम, पीस आणि फील्ड पोस्टिंग सतत चाललेले असतात, सेपरेशन खूप असतं. तर ते सेपरेशन तुम्ही कसं डील केलं? म्हणजे मला ते पण एक तुम्हाला विचारायला आवडेल, कारण आजकाल ना सेपरेशन एन्झायटी झाली आहे सगळ्यांना, की अरे बापरे, कसं राहणार, काय करणार, आणि तरी टेक्नॉलॉजी आहे. तर त्या काळी तुम्ही कसं मॅनेज करायचात म्हणजे? मी म्हटलं तसं आम्ही आयदर युनिट मूव्ह झालेलं असेल तर आम्ही सगळ्याच बायका तिथे म्हणजे ऑफिसच्या, तर त्यामुळे एकमेकींचा सपोर्ट असायचाच. पण आणि जर एकटी असेल, म्हणजे मी पुण्याला जशी होते तर एक मला असं नेहमी वाटायचं की माझे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा एक तर मी शेअर करणं यांच्याशी तर अजिबात मी तर कधीच केले नाहीत. कारण असं वाटायचं की अरे तो फील्डमध्ये आहे, ही शुड बी ॲट मेंटल पीस. त्यामुळे आपले घरातले प्रॉब्लेम्स किंवा स्वतःचे प्रॉब्लेम्स त्यांना सांगून उपयोग नाही. म्हणजे हे सुद्धा बायकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जर असतील तर तुम्ही तुमचे घरातले किंवा कुठले प्रॉब्लेम त्यांना, किंवा मूल आजारी आहे किंवा काय, तर आजकाल काय मोबाईल उचलला हे केलं, पण ते बघा ना की तुम्ही तो तिकडे फील्डवरती आहे, तिथे कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे, कुठे कारगिलमध्ये आहे का आणखीन पुढे आहे, कुठे आहे, तर ही शुड बी ॲट मेंटल पीस. त्यामुळे मी कधीच त्यांना कळवलं नाही. तेव्हा तर आमच्या वेळेस तर पत्र होती, कधीच कळवलं नाही की काय मला प्रॉब्लेम आहे किंवा काय नाही आहे किंवा हे. तर म्हणजे मी आतासुद्धा बायकांना सांगेन की नका सांगत जाऊ, की त्यांना जितकं तुम्ही काळजीमुक्त ठेवाल तितकं त्यांना राहू देत. आणि जेव्हा एकत्र होतो तेव्हा मी म्हटलं तसं की आम्हाला एकमेकींचा सपोर्ट होता, बायकांना आम्हाला. बरोबर किंवा एकाच सिच्युएशनमधनं आम्ही जात होतो, त्यामुळे आम्हाला एकमेकींची मनस्थिती समजत होती, की एकमेकींना धीर देत होतो. की असं बसलो संध्याकाळी कधी की काय करत असतील, काय असेल, की आम्हाला असं म्हणायचं जसं आपण एकत्र आहोत तसे ते नाही आहेत माहिती आहे. वेगवेगळ्या डिप्लॉय झाले असतील वेगवेगळ्या ठिकाणी, पण जस्ट वी शुड प्रे की ठीक असतील वगैरे, असं तेवढं आम्हाला हे होतं, सपोर्ट होता एकमेकींचा आम्हाला. म्हणजे तेच ना, फील्डमध्ये असताना हजबंडला तुम्ही सपोर्ट कसं करता, तो पण एक मॅटर करतं, की एक तर तुम्ही त्यांच्याबरोबर पण नाही बरोबर आहात, पण आणि पीसमध्ये तुम्ही बरोबर आहात पण तरी म्हणायला बरोबर आहे, कारण की हजबंड कुठे तुमच्या बरोबर कुठे दिवसभर असणार किंवा मे बी रात्री कधी आणि कधी बरं ते येत काय नाही. ऑफिसमध्ये चाललंय हे तर कधीच माहिती नसतं. विचारूनही सांगत नसतील. विचारायचंच नाही. विचारून सांगितलं नाही, विचारायचंच नाही की काय चाललंय किंवा काय. म्हणजे मला काही काही वेळा असं बाहेरनं थोडीशी काहीतरी कुणकुण लागायची, मग मला विचारायचं तुला कुठनं कळलं,
म्हटलं कुठनंही म्हटलं तू काहीच सांगत नाही मला. नाही म्हटलं ते ऑफिसचं ऑफिसमध्ये, ते तुझ्याकरता नाही. जर काही असेलच, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मी सांगेन. बरोबर आहे. दॅट इज ऑल्सो राईट, की जे ऑफिसचे त्यांचे प्रॉब्लेम आहेत ते त्यांचे आहेत. अगदीच काही असेल तर मग सांगतीलच ना. त्यामुळे त्या बाबतीत तर फार क्लिअर होतं की आणि मॅम इतके सगळ्या ना वेगवेगळ्या सिटीजमध्ये तुम्ही फिरला असाल, तर कुठलं शहर मी असं की कुठलं एखादा हे स्टेट तुम्हाला आवडलं? महाराष्ट्र तर आपला बेस्टच आहे, प्रश्नच येत नाही. पण तरी आपण इतकं फिरतो ना, तसं काहीतरी फेवरेट असतं की हां, इथे आम्ही ह्या साली येतो ना, तेव्हा तिथली मला फॉर एक्झाम्पल कुठली डिश पण असेल की मला इथलं एखादा पदार्थ फार आवडायचा किंवा साडीजचं खूप असतं की प्रत्येक ठिकाणच्या साड्या किंवा काहीतरी कलेक्ट करण्याचा एक शौक असेल, तर तसं तुमचं काही आहे की तुम्हाला एक तर कुठलं एखाद्या ठिकाणाचं की हां, विशिष्ट ठिकाणचं मला हे तिथलंच आवडलं, तिथली खासियत आणि काही तुम्ही असं की सोव्हनियर्स म्हणूयात की तर तिथे गेलो तर तिथून मी हे कलेक्ट केलं किंवा मला असं काही छंद आहे, असं तुमचं काही आहे? नाही, एक तर बँगलोर. अच्छा. एक तर जेव्हा 94 तेव्हा आम्ही तिथे होतो. सिटी ऑफ गार्डन म्हणतात ते खरोखर तसं होतं. इतका आत्ताच्यासारखा ट्रॅफिक नव्हता. त्यामुळे आणि बँगलोर इज फेमस फॉर साडीज. एक तर आपल्याला लागतातच आर्मी ऑफिसर्सच्या बायकांना साड्या तर हव्याच असतात. प्रत्येक फंक्शनला हवी असते, प्रत्येक ह्याला हवी असते. एक तर साड्यांचं कलेक्शन तिथे आणि तिथे गेल्यानंतर आधी सुरुवातीला सिटी एक्सप्लोअर करण्यातच आमचा वेळ गेला होता. त्यामुळे कुठे काय मिळतं, खायचं काय मिळतं हे माहीत नव्हतं. पण तिथे एक पर्टिक्युलर शॉप होतं कॉर्नर हाऊस म्हणून. तर तिथे आईस्क्रीम्स मिळायची अच्छा. खूप. तर मी अँड माय डॉटर वी आर व्हेरी फॉन्ड ऑफ आईस्क्रीम. तर कॉर्नर हाऊसला जाऊन आईस्क्रीम म्हणजे अजूनही ते आठवतं मला की की तिथल्यासारखं आईस्क्रीम मी अजून कुठे खाल्लं नाही म्हणून. तर बँगलोर साडी आणि हे या करता फेमस. वॉज व्हेरी नाईस. रिअली एन्जॉयड. तर पण मुलगी आत्ताच जाऊन आली बँगलोरला. ती म्हणली की मी मुद्दामहून वेळ काढून तिथे मी आईस्क्रीम खाऊन आले म्हणली. वाव, अजूनही आहे म्हणजे ते शौक. अजूनही आहेत ते. मस्त. मॅम, वीर नारी सेवा ट्रस्टचं काम खूप मोठं आहे. 52 वगैरे स्टुडंट्स तुमचे तिथे तुम्ही त्यांच्या ह्याचं करता आहात, शिक्षणाचा खर्च सगळा उचलता आहात. अजूनही म्हणजे कार्य तुमचं तुम्हाला पुढे न्यायचं असेल तर तुम्हाला आमच्या ऑडियन्सला काही आवाहन करायचं असेल तर आवडेल का करायला? हो हो, नक्कीच आवडेल ना. म्हणजे आम्हाला डोनेशन मिळालं तर चांगलंच आहे. म्हणजे जितकं जास्त डोनेशन मिळेल आयदर तितक्या स्टुडंट्सना आम्ही हेल्प करू शकू किंवा जितके त्यांना पाहिजे तितकं आम्ही देऊ शकू. कारण आता एवढे आम्ही देऊ शकत नाही जेवढी त्यांची पे आहे. पण मी डोनर्सना नक्कीच की जर तुम्हाला खरंच काही आपल्या मार्टियर्सकरता वाटत असेल किंवा काय, तर आमची वेबसाईट पण आहे, फेसबुक पेज पण आहे. तर त्याच्यावर मी नक्कीच रिक्वेस्ट करीन की ज्यांना डोनेशन द्यायचं आहे त्यांनी प्लीज द्या. आणि म्हणजे आम्हाला आमचं काम अजून पुढे नेता येईल. आम्हाला अजून बरीच वर्ष हे काम करता येईल. नक्कीच मी सांगेन डोनेशन्सकरता मी रिक्वेस्ट करीन लोकांना की जरूर द्या म्हणून आमच्या. मॅम. मॅम, खूप थँक्यू सो मच. तुम्ही आलात आणि तुमचे एक्सपिरियन्सेस तुमच्यावर शेअर केले. कारण एक आर्मी वाईफ असणं नक्की काय आहे हे आता पूर्ण म्हणजे तुमच्याशी डिस्कस केल्यानंतर कळलं. कारण जनरली असंच असतं ना की काही नाही, नवीन नवीन ठिकाणी जात आहे तर लोकांचं असं असं की आम्ही फिरायला जायचं जिथे ठरवतं, किती छान तुम्हाला तिथे जाऊन राहायला मिळतं आहे. पण त्याच्या मागे काय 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 असतं हे खरंच लोकांच्या लक्षात येत. त्यांना काय असतं, लोकांना पिक्चरमध्ये बघतात मेसमध्ये पार्टीज चालली आहेत, बायका छान तयार होऊन गेले, हातात ग्लास आले. त्यांना हे माहीत नसतं गरम पाण्याचा ग्लास हातात आहे का लिंबू पाणी आहे. त्यांना नाही, असं खरं म्हणजे आहे. असं पिक्चरचं बघून त्यांना हे असे एक लोकांची कल्पना असते की तुम्ही तर किती एन्जॉय करता तिकडे. त्यांना हे आपली मानसिक जी अवस्था असते किंवा काय असतं हे लोक कळत नाही. खूप लोकांना लक्षात येत नाही की काय आहे ते. आणि जी आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते येस. ती असे म्हणजे आता मी सदाशिव पेठेतली वाढलेली, मला ना काहीही एक्सपोजर नव्हतं, कधी पुण्याबाहेर पडलेली नव्हते मी. तिथून मी एकदम गेले आणि मग हिंदी, इंग्लिश हे सगळं जेव्हा म्हणजे आता मी कॉन्फिडेंटली
मी म्हणू शकते की मी 4 लोकात बोलू शकते किंवा मी 10 लोकांच्या समोर उभं राहून बोलू शकते. हा मला कॉन्फिडन्स आलाच नसता जर मी पुण्यातच कारण कधी मला वेळच आली नसती. पण हे एक माझी ओव्हरऑल माझी पर्सनॅलिटी डेव्हलप झाली. त्याचा मला तर खूप आनंद आहे. त्यामुळे मी म्हणेन की योग्य वेळी मला भेटली. त्यामुळे माझा आत्तापर्यंतचा प्रवास खूप छान झाला. आणि थँक्यू सो मच मॅम. खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. you. खूप साऱ्या Thank you गोष्टी so कळल्या. much. थँक्यू सो मच. तुम्हाला जर वीर नारी सेवा ट्रस्ट याला मदत करायची असेल तर मॅमच्या संस्थेचे सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमची मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आजचा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय.